दिवशी ना गोकुळाष्टमीच्या दिवशी मी गावी होतो आणि माझा मुलगी काय सांगितलं म्हणा आई मी ना अभिषेक केला आणि अभिषेक करून आलो ना आई म्हणून मी जगलो असं माझ्या मुलाने सांगितलं. पण आज मी ना भरपूर खुश आहे खरंच भरपूर खूप आनंद होतोय. कृष्णा रामचंद्र सिंग त्यानंतर सुभाष रामचंद्र शिंदे त्यानंतर गणेश महादेव संपा तानाजी मोठीबाब होय तानाजी मोठीबाब होय सचिन रामा जाधव त्यानंतर मधुकर विष्णू दोई सचिन रामा जाधव मधुकर विष्णू दोई अजय रामा राम शर्मा सोनू घाडियावकर संतोष पांडुरंग कदम त्यानंतर हनुमंत तमन्ना दंडू संजय मारुती सक्पा तयार आहे त्यानंतर मन्ना युवक शेखर विठ्ठल शेखर विनायक अशोक शिवलकर सीताराम पांडुरंग शकुंतला विजयराव यशवंते त्यानंतर शेवटचा आहे सुषमा वीरेंद्र शर्मा एकूण 18 जणांना पावसाळ्यामध्ये त्यांची घर कळ्यावरती असल्या कारणाने तो कडक कोसळला आणि ते देगत झाले त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम या विभागाचे आपले सर्वांचे आमदार आणि दमदार दिलीप हे ऍडव्होकेट अनिल परब साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्या सदनिका यांना या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. शिवसेना आपल्या पाठीशी आजही आहे प्रलंबित होता आणि खरोखर मी साहेबांच्या सोबत आम्ही त्या ठिकाणी जाऊन या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून दिला त्याबद्दल मी आपल्या शिवसेना चांदण्यांना विनंती करतो की आपण साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. कारण साहेबांना पुढच्या बैठकीला आपण या ठिकाणी आलात आपलं दर्शन घडलं आपला आशीर्वाद मिळाला
असत आपलं दर्शन कायम घडत राहो असत मी प्रत्येक वेळ सांगत असतो की मी एक स्वार्थी आहे सगळ्या ठिकाणी बोलवण्यामध्ये माझा एक स्वार्थ आहे की माझ्या आशीर्वादाने त्याही लोकांना न्याय मिळावा 17 लोकांचे प्रकरण एमएमआरडी आयुक्तांकडे आहे तशा खोल्या पण रिकाम्या आहेत शोधून ठेवलेलं एक कार्यकर्त्यांना एक आशीर्वाद मिळाला असाच आशीर्वाद असंच आपलं मार्गदर्शन कायम मिळत राहो तुमच्या आशीर्वादाने तुमच्या मार्गदर्शनाने आदरणीय उद्धव साहेबांना आपण आम्ही 100% करून देऊ या विभागाचा नगरसेवक मागच्या वेळे चुकून घसरलेला आहे ही घसरलेली किंवा झालेली आमची चूक आम्ही भरून काढू स्वस्त फसणार नाही एवढं तुमच्या माध्यमातून आदरणीय उद्धव साहेबांना वचन देतो धन्यवाद मामा गेले काही महिने हे सर्व जे व्यक्ती होते आहे कुटुंब होते की कुठेतरी या सदनिकेची वाट पाहत होते आजचा 16 साल आणि आता आणि परब यांनी हे चालू केलेलं आहे काय सांग पावसाळ्यामध्ये गणेशनगरच्या शेजारी असणारा मोठा डोंगर कोसळलेला होता मुंबई शहरामध्ये सर्वात मोठा जो डोंगर कोसळला असेल दरड कोसळले असेल ते गणेशनगरच्या शेजारचे होते मी जिल्हाधिकारी असतील प्रशासनाचे लोक असतील या लोकांना अनेक वेळा त्या ठिकाणी आणून दाखवलं तिथले 100 कुटुंब महाराष्ट्रीयन माणसं हे घराच्या बाहेर होते धोकादायक परिस्थितीमध्ये होते आपला जीव आपल्या मुळाबाळाचा जीव मुठीत घेऊन ते त्या ठिकाणी जगत होते आणि कुठंतरी महानगरपालिकेच्या माध्यमातून टेम्पररी त्यांना महानगरपालिकेच्या हॉलमध्ये शाळेच्या हॉलमध्ये ठेवण्यात आलं होतं शाळा चालू झाल्या अडीअडचण होत्या छोट्याशा हॉलमध्ये 100 कुटुंब मुलाबाळा राहणं मुलाबाळासह राहणे अवघड होतं अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब आहेत आदित्यसाहेब आहेत परबसाहेब आहेत आणि आमचे एकनाथ शिंदेसाहेब आहेत नगरविकास मंत्री यांना रोज या लोकांच्या व्यथा या लोकांची हालत कायम जाऊन त्या ठिकाणी भेटून सांगत होतो आणि प्रशासनाच्या माध्यमातून प्रीमियर कॉलनी या ठिकाणी असणारे रिकामे घरं या लोकांना तात्पुरत्या स्वरूपात देण्यात यावी म्हणून प्रयत्न केले सर्वांच्या आशीर्वादाने लोकांच्या आशीर्वादाने या ठिकाणी फुलना फुलाची पाकळी म्हणून गणेशनगरच्या लोकांची सेवा केलेली आहे आज या ठिकाणी आपण 18 लोकांना चाव्या दिलेल्या आहेत उर्वरित 17 लोकांना लवकरच आम्ही त्या चाव्या देण्याचा प्रयत्न करणार आहे माझं नाव संगीता गणेश संगपाळ ॲक्च्युली हे जेव्हा झालं हा जो प्रसंग आला आमच्यावर ती वेळ होती 30 ऑगस्टला 2021ची होती आणि ॲक्च्युली त्या दिवशी गोकुळाष्टमीचा दिवस होता श्रीकृष्णाचा जन्म होता पण त्या जन्माच्या दिवशीच ॲक्च्युली आम्हाला काही त्रास नव्हता परमेश्वराने आम्हाला त्याच्यातून वाचवलं बट तो जो प्रसंग होता तो कधीही विसरण्यासारखा नव्हता आणि त्याच्यानंतर आम्हाला जी त्यांची आमचं जे स्थलांतर त्यांनी शाळेत केलं तिथपासून आम्ही आजपर्यंत त्या शाळेत होतो आणि शाळेत असताना ज्या काही अडचणी आल्या ज्या काही ॲक्च्युली आमच्या सोयीसुविधा पण आमच्यासाठी करण्यात आल्या त्या आत्तापर्यंत होत्या आणि आता ह्या कंडिशनसुद्धा म्हणजे आम्हाला जो आनंद झाला आहे जी आम्हाला ॲक्च्युली मिळालं आहे खरं तर आम्ही त्यावेळेस आशाच सोडून दिली होती की आमचं आता सगळं उद्ध्वस्त झालं पण आता जो खरंच आनंद आहे तो गगनात मावणार नाही इतका आहे नक्कीच की मामांच्या हातून जे ॲक्च्युली त्यांनी आमच्यासाठी जे केले वारंवार आम्ही त्यांच्याजवळ जात होतो वारंवार त्यांनी आमच्यासाठी जे केलं आहे ते आयुष्यभर मी कधीच विसरणार नाही त्यांच्यासाठी आणि मी नेहमी त्यांची ऋणी राहील परब साहेब आज या सदनिका अनेक दिवस जे आहेत पेंडिंग होते आज तुमच्या हस्ते त्यांना चावी वाटप झालेले काय आपणास माहिती आहे की मागच्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये दरड कोसळून आपल्या इकडे ह्या विभागातली काही घरं त्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं आणि ह्या सगळ्या लोकांना पर्यायी घरं उपलब्ध करून देण्यासाठी आमच्या या विभागाचे आमदार माननीय लांडे दिलीप लांडे यांनी अथक प्रयत्न केले मी स्वतः देखील त्यात बरंचसं लक्ष घालून या लोकांना आपल्या त्यांना व्यवस्थित घरं मिळावी MMRDAच्या वतीने आपण ही घरं उपलब्ध करून दिली आज जवळजवळ 18 लोकांना आपण त्याच्या चाव्या दिल्या उर्वरित अजून 17 लोक बाकी आहेत त्या 17 लोकांना देखील लवकरात लवकर घरं मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करू परंतु कोणालाही असं निर्वासित आम्ही ठेवणार नाही
गेले काही महिने ते बिचारे त्या शाळेत राहिले होते, त्यांना खूप त्रास झाला होता. या सगळ्याची दखल आम्ही घेऊन त्यांना पुन्हा त्यांना त्यांचं पुनर्वसन करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. थोडा वेगळा प्रश्न आहे, आज कोण विषय.